चॅनल कोकणच्या समृद्धीचं विलीना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। कोकण रेल्वेच्या सावंतवाडी टर्मिनसच्या बाहेरील बाजूस करोडो रुपये खर्च करून सुशोभीकरणाचे काम सुरू असताना स्टेशनच्या मुख्य इमारतीची मात्र दुरावस्था झाली आहे। बुधवारी दुपारी 4च्या सुमारास या स्थानकाच्या दर्शनी भागाचे सीलिंग अचानक ढासळले। मुंबई गोवा महामार्गावर अनाव वाडी हुमरमाळा येथे इको कारच्या धडकेत गायीचा जागीच मृत्यू झालाय तर वासरू जखमी झाले। हा अपघात बुधवारी सायंकाळी घडलाय। चालकाचे नियंत्रण सुटल्याने बाजूला असलेल्या संरक्षक भिंतीला गाडी ठोकल्याने झालेल्या अपघातात टेम्पोचे मोठे नुकसान झाले। हा अपघात काल रात्रीच्या सुमारास सावंतवाडी येथील साहिलवाडा धान्य गोदामाच्या परिसरात घडलाय। सुदैवाने यात कोणतीही दुखापत झाली नसली तरी टेम्पोचे मोठे नुकसान झाले। तारकर्ली ते मालवण समुद्रात महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या जलपर्यटन विभागाकडून अत्याधुनिक रेस्क्यू बोटींच्या सहाय्याने बुधवारी सायंकाळी सागरी सुरक्षिततेची पडताळणी करण्यात आली। त्याचप्रमाणे तारकर्ली समुद्रात आपत्कालीन घटनेस सामोरे जाण्यासाठी बचाव आणि हाताळणीची प्रात्यक्षिके घेण्यात आली। युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे आज सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्हा दौऱ्यावर आहेत। यावेळी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांकडे खळा बैठका होणार आहेत। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।